स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज नगट्स। आता सध्या लॉकडाऊन सुरू आहे आणि आपल्याला बाहेरचं खायची खूप इच्छा होत आहे, तर आपल्याकडे घरी जे सामान अवेलेबल आहे त्या कमीत कमी सामानामध्ये झटपट बनणारा हा नाश्ता आहे आणि आपण तो आज बनवणार आहोत। त्यासाठी लागणार आहे आलू। आलू हे मी 2-3 आलू हे किसून घेतलेले आहेत। आता आपण ह्या आलूमध्ये हे बघा, हे पाणी दिसत आहे, हे पाणी आपण हे कपड्याने गाळून त्या आलूला ड्राय करायचं आहे। हे बघा, मी एका रुमालामध्ये आलूचा किस टाकला आहे। हे आलू असे ड्राय होईपर्यंत, रुमालातून पाणी निघेपर्यंत आपण हे पिळून घ्यायचं आहे। हे बघा, हे आलूचा किस आहे, हा बघा, हा ड्राय झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया। घरी आपल्याकडे जे अवेलेबल सामान आहे त्या सामानामध्ये आपण बनवणार आहोत। यामध्ये व्हेजिटेबल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। हे बघा, माझ्याकडे गाजर आहे अवेलेबल, गाजर आणि शिमला मिरची घालत आहे। यामध्ये वटाणा, कॅबेज, पनीर पण घालू शकता तुम्ही। मी इथे फक्त शिमला मिरची आणि गाजर वापरला आहे। हे आहे मिरे पावडर, हे मिरे पावडर घालूया। चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, मैदा, यामध्ये पनीर, चीज तुम्ही घालू शकता। हे घातलेलं आहे आपण मैदा। आता हे व्यवस्थित आपण मळून घेऊया। पूर्ण मिश्रण तयार केलं आहे। यामध्ये व्हेजिटेबल्स, मैदा घातला होता, आलूचा किस आणि थोडासा ऑइल लावून घेतला आहे। मैद्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पण यूज करू शकता। मी मैदा यूज केला आहे। आता आपण हे दोन्ही हाताला असं तेल लावून घेऊयात। हे अशा आकारामध्ये बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही गोल आकारात पण बनवू शकता, तुम्हाला जो आकार छान वाटेल त्या पद्धतीचं तुम्ही बनवून घेऊ शकता। हे असे बनवायचे आहे। या आकारामध्ये तुम्हाला गोल आकार बनवायचा असेल तर गोल आकार बनवू शकता, चौकोनी बनवायचा असेल तर चौकोनी बनवू शकता। पण मार्केटमध्ये जे नगट्स मिळतात ते ह्या आकारामध्येच असतात। हे आणि मग नंतर हे आहे ब्रेडचा क्रंच। या ओल्या ब्रेडच्या क्रंचमध्ये असे फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पूर्ण साईडने हा ब्रेडचा क्रंच लागला पाहिजे। त्यामुळे आता छान कलर येईल आणि एकदम क्रिस्पी होतील। हे आपण या आकारात पण बनवून घेऊ शकतो। आता हे आपण तळून घेऊया। मीडियम आचेवर तळायचे आहे। टाकल्याबरोबर लगेच चम्मच आत घालायचा नाही, नाहीतर हे तुटतील, याचा आकार व्यवस्थित राहणार नाही। त्यामुळे त्याला थोडा वेळ छान तळू द्यायचं आहे, मगच असे परतवायचं आहे। हे असा कलर येईपर्यंत तळू द्यायचा आहे आपल्याला मंद आचेवर। क्रिस्पी नगट्स तयार आहेत। झटपट आणि एकदम टेस्टी, हेल्दी, कमी वेळात बनणारे। हे बघा, आतून पण बघा एकदम हे क्रिस्पी आहे। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा। बघितल्याबद्दल धन्यवाद।